नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला कलेजी मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे। ही रेसिपी खूपच अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करा। चला तर मग आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहू। या इथे मी पाव किलो कलेजी स्वच्छ धुवून साफ करून घेतली। एक मीडियम साईजचा कांदा, 2 तमालपत्र घेतले, थोडंसं तेल फोडणीसाठी, मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, आलं लसूण पेस्ट, पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली, कोथिंबीर, पाव चमचा हळद, मालवणी मसाला, मीठ, आलं आणि लसणीची पेस्ट घेऊन सुद्धा लसूण ठेचून घातला इथे। या कलेजी फ्रायला जर लसूण जास्त असेल तर खूप छान लागते चवीला ती। आता मी ह्यात पाव चमचा हळद, पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालते, त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट घालूया, पाव चमचा मसाला घालूया आणि नावाला मीठ, आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया। आता हे आपलं मिक्स करून झालंय। आता 10 मिनिटं हे आपण बाजूला ठेवूया। आता आपण गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवूया। पॅन चांगलं तापल्यानंतर त्यात 4 चमचे तेल घालूया। तेल चांगलं तापल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि त्यात आपण हे तमालपत्र घालूया। त्यानंतर मीडियम साईजचा जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालूया। कांदा चांगला परतायचा आहे आपल्याला। कांदा भाजत असतानाच त्यामध्ये आपण जी लसूण ठेचून घेतली ती घालूया आणि ती चांगली कांद्याबरोबर भाजायची आहे लसूण आपल्याला। यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घालूया। कलेजी मसाला जर तिखट असेल तर चवीला खूप छान लागतो। आलं लसूण तेलात चांगलं भाजून घ्यायचंय। ते भाजत असतानाच पुदिना, कोथिंबीर आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली ती घालूया आणि बारीक गॅसवर चांगली परतून घ्यायची आहे ती। मीडियम साईजचा जो टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो आता आपण फोडणीत घालूया। त्यातच थोडीशी कोथिंबीर सुद्धा मी घालणार आहे, त्याने त्या फोडणीला छान वास येतो। उरलेली आपण नंतर घालणार आहोत। आता आपण यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया, जेणेकरून ती फोडणी चांगली भाजली जाईल तेलात। मी आता झाकण काढते। थोडंसं आता आपण ह्या फोडणीत मीठ घालूया, जेणेकरून हे कांदा आणि टोमॅटो जो फोडणीत घातलाय तो चांगला मऊ होईल। मीठ थोडंच घालायचंय, कारण मॅरिनेट करताना आपण कलेजीमध्ये थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंच मीठ घालायचंय। आता हा कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालाय। आता आपण यात 3 चमचे मालवणी मसाला घालूया। जर कलेजी फ्राय झणझणीत असेल तर चवीला खूप छान लागते, त्यामुळे 3 चमचे मी मसाला घातला इथे। मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घाला तुम्ही। आता आपण गॅस कमी करून मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। मसाला चांगला परतून झाल्यानंतर मी फक्त 2 मिनिटं झाकण ठेवते। 2 मिनिटं झाली, आता आपण झाकण काढून बघूया। आपला आता मसाला मस्त भाजला गेलाय तेलामध्ये। यामध्ये आता आपण मॅरिनेट करून ठेवलेले कलेजी घालूया। कलेजी लगेच शिजते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही। मी यावर थोडीशी कोथिंबीर घालते, चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला ती। आता आपण यावर थोडा वेळ झाकण ठेवूया, वाफेवर चांगली ती शिजू द्यायची आपल्याला। झाकण काढून बघूया आता, जेणेकरून कलेजी खाली लागणार नाही, कारण आपण त्यात पाणी घातलेलं नाहीये, ती आपण वाफेवर शिजवतोय, त्यामुळे सतत बघावी लागणार आहे। 10 मिनिटं झाली आहेत। आता ह्या कलेजीला पाणी सुटलंय, मीठ मसाला छान लागलाय। आता आपल्याला ही पूर्ण ड्राय करायची आहे। पुन्हा झाकण ठेवूया यावर। आता आपण झाकण काढून बघूया। तुम्ही पाहू शकता कलेजी छान ड्राय झाली आहे। ही रेसिपी चवीला खूप मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा। ही होते पण पटकन आणि साहित्य पण खूप कमी लागतं। आता ही आपली कलेजी मसाला झालाय तयार। मी आता गॅस बंद करते। ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या लेटेस्ट अपडेटसाठी माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।